झी मराठी, चर्चा ही होणारच। हातकणंगले तालुक्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला। एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाची तालुक्यात सध्या मोठी चलती आहे। दोन्ही गटाकडून इच्छुक उमेदवारांची संख्या वाढली असून प्रत्येक प्रभागातून उमेदवारीसाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे। स्थानिक कार्यकर्ते, माजी पदाधिकाऱ्यांनी नव्या चेहऱ्यांमध्ये तिकीट मिळवण्यासाठी चढाओढ लागली। विशेषतः सत्ताधारी गटाकडे झुकणारा कल पाहता शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडे इच्छुकांची गर्दी होत असल्याचं चित्र आहे। दरम्यान जागा वाटप, आघाडी, युती आणि अंतर्गत नाराजी यावर वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे। येत्या काही दिवसात उमेदवारांच्या नावांवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे। हातकणंगले तालुक्यातील ही निवडणूक यावेळी अत्यंत चुरशीची ठरण्याची चिन्ह दिसत आहेत। प्रतिनिधी विनोद शिंगेसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे।